घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही। आंदोलन केली आहेत, काय मागणी आहे तुमची, कसं प्रकारचं आंदोलन, काय आंदोलनाची मागणी? आम्ही गेल्या वर्षभरापासून करत आहोत सर, पण काय ना की किती लेटरबाजी करा काही करा, शासकीय यंत्रणा लवकर हलत नाही आहेत, हे हवं आहे ते हवं आहे, जे शास्त्रीय यंत्रणा आहेत त्यांना पण माझी विनंती आहे की त्यांनी जरा लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करावा। हजार कुटुंब उपाशी आहेत आणि तुम्ही फक्त कागदपत्रांनी हे ते गोळा करण्यामध्ये बिझी आहात। तर शासकीय यंत्रणा आणि देवेंद्रजी आणि CM अजित पवार सॉरी CM शिंदेजी आणि अजितदादा ह्या सगळ्यांना मी विनंती करते की त्यांनी हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावा आणि कॅबिनेटमध्ये हा विषय घेऊन निधी असेल जो काही असेल तो मंजूर करावा आणि ही संस्था NDTP प्रस्तावित करावी। काय काय आमच्या प्रामुख्याने तीनच मागण्या आहेत, ही संस्था NDTP जावी, त्यासाठी संचालक बोर्डाचा राजीनामा जो होणे गरजेचं आहे तो होत आहे, 14-15 लोकांनी राजीनामा दिलेत असं आज आम्ही ऐकवत आहोत, अजून आम्ही कन्फर्म नाही आहे, 6-7 लोक जे शिल्लक आहेत त्यांनी पण राजीनामे द्यावेत आणि ही संस्था वाचवण्यासाठी NDTP जाणं मस्ट आहे, म्हणजे मस्ट आहे, यात कोणी राजकारण करू नये बाकीच्यांनी। आणि निधी लागणारा जो आहे तो शासनाने द्यायचा आहे, 250 कोटीचा निधी जवळजवळ त्यांनी NDTV मागितला आहे, त्यामध्ये 570 लोकांना VRS आहे स्कीम, त्याच्यासाठी 150 कोटी लागणार आहेत। तर हा निधी शासनाने त्वरित मंजूर करावा आणि वेतनाचं जे 7 महिन्यापासून आम्हाला वेतन नाही आहे त्यासाठी पण काही त्यांची योजना आहे त्याच्यामध्येच त्या निधीमध्ये, तर त्यांनी हे वेतन पण आम्हाला त्वरित द्यावं अशी मी त्यांना कळकळीची विनंती करत आहे। जर तुमची मागण्या मान्य नाही झाला तर परत तुम्ही धरणं आंदोलनावर असणार आहेत? हो, आम्ही 24 तारखेपर्यंत शासनाला मुदत देत आहोत, 24 तारखेपर्यंत हे काम मार्गी लावावे असं आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे, अन्यथा आम्ही 26 तारखेपासून परत एकदा उपोषणाला बसणार आहोत। या उपोषणाला बसण्याची वेळ आमच्यावर येऊ देऊ नये सरकारने आणि हे काम लवकर करावे असं मी VK साहेबांना तळमळीची विनंती करत आहे।